नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला आकाश वर्णे. तर मंडळी, आज आम्ही ना घरात बटर चिकन करतलो, घरगुती बटर चिकन. तर आपण हॉटेल स्टाईल आणि त्या कसा करतलो, काय कशा पद्धतीत करतलो, तर पूर्ण रेसिपी तुमका मी दाखवतोय. तर चला बघूया कसा काय करतलो होता. चला मंडळी, बटर चिकन करूच्या आधी चिकन आम्ही घेतलं 200 रुपयाचा, म्हणजे 200 रुपयाचा म्हणजे 1 किलो असा या. आणि त्यात आम्ही दोन लेग पीस टाकू सांगितलं. हे बघा, ह्या मस्तपैकी चांगला धुवून घ्यायचा, वास येता नाही अजिबात. त्यात जराशी आला लसूण पेस्ट आणि ह्यो बघा, ह्यो तंदुरी मसालो मी आधीच करून ठेवलेलो होतो. ह्यो मी तुमका नंतर कधीतरी दाखवीन कसं करूच होतो. ह्यो आता आम्ही त्याच्यात टाकतलो सगळं. ह्या मॅरिनेशन करून 1 तासभर तरी ठेवायचा. जरासं मीठ टाकलं. ह्या आता मिक्स करून घेतो. जेवढा मॅरिनेशन करून ठेवशात तेवढा सगळ्यात चांगला. मंडळी, या बघा, आपण आता या मॅरिनेशन करून ठेवलेला. आता आपण ग्रेव्ही करू घेऊया बटर चिकनची. तोपर्यंत 1 चमचा तेल टाकला मी. 1 चमचा त्या सरसोचं तेल ना आई, सरसोचं तेल टाकायचा थोडासा. त्यात थोडासा बटर टाकला. आता खडे मसाले टाकतलो. काय काय आहे टाकलं? हा, तमालपत्र आणि काय काय, दालचिनी, लवंगा, मिरी, जायपत्री. हा, हे सगळे खडे मसाले ह्याच्यात टाकलेले आहेत. हे जराशे टॉस करून घ्यायचे त्याला. त्याच्यानंतर आला लसूण मिरची आणि काश्मीरी मिरची 4 असं आपण टाकून घ्यायचं. सगळं फ्राय करून नंतर त्यात कांदा टाकायचा. 2 कांदे मी 5 कांदे घेतलो. ग्रेव्ही एक्स्ट्रा करायची, त्याला तरी ती ठेवलात तरी आपण ती वापरू शकतो. कशा खाऊ, व्हेज मध्ये पण वापरू शकतो, नॉन व्हेज मध्ये पण वापरू शकतो. त्यात काजूगर टाकायचे. सगळं बारीक गॅसवर मस्त मंद आचेवर भाजून घ्यायचा. यामध्ये आम्ही थोडा आता मीठ टाकला आणि जराशी साखर टाकली. मिठामुळे जरा लवकर शिजता कांदा वगैरे, आणि साखरेमुळे जरा कडवटपणा येत नाही कांद्याचं. त्यात आता आम्ही टोमॅटो टाकलो. मस्त एकजीव करून घ्यायचा शिजवून. जरासा गरम पाणी टाकायचं, जरासा थंड पाणी टाकायचं नाही कशातच, गरम पाणी टाकायचं. लवकर मऊ होता मग हे सगळं मिश्रण, कांदा टोमॅटो वगैरे. आता आम्ही या सगळा जरा झाकून ठेवतलो. मी आता झाकून ठेवलो, तर थोड्या वेळानंतर बघूया. म्हणजे त्या पॅन मधलं आम्ही या सगळा मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आता थोडा वेळ थंड होऊन दे, वाफ येता. नाही तर असाच ठेवलात आणि असं मिक्सरला लावलात, झाला मग सगळं उडताला, बाकी काय नाही.
थोडा वेळ थंड होऊन दे. हे बघा अशी पेस्ट करून घ्यायची त्या मिश्रणाची. आता ती आम्ही काढतलो. बघा अशी काढायची चाळणीत, ती चाळून घ्यायची जेणेकरून जे खडे मसाल्यांचे बारीक बारीक कण वगैरे असतात ते येऊचे नाही आणि प्युअर ग्रेव्ही येते ती. तर म्हणजे ही बघा आमची ग्रेव्हीची पेस्ट तयार झालेली आहे. तर ही डायरेक्ट आपण तेलात जरासा मसाला टाकून टाकायची. तुमका दाखवते चल. म्हणजे आता आपण ग्रेव्ही करून घेतो. 2 चमचे तेल टाकून 1 चमचा बटर, थोडासा जास्त जरासा, त्याच्यात जराशी लाल तिखट, जराशी साखर, ही ह्याच्यात ग्रेव्ही टाकायची. वा मस्त कलर येतो आता त्या. पहिलो मसाला टाकायचो त्याला कलर येता. आता आपण चिकन भाजून घेऊया एअर फ्रायर मध्ये. जरासा खाली तेल लावायचं, असे ठेवायचे. हा आपण आता सेट केलेला चिकन एअर फ्रायर मध्ये ठेवूया 180 डिग्रीवर 20 मिनिटासाठी. होऊन दे तोपर्यंत आरामात. म्हणजे आमचा आता चिकन तयार झालेला. हे बघा एअर फ्रायर मध्ये मस्त झाला. हे आपण बटर चिकन मध्ये टाकूया. चला. चिकनचे पीस आम्ही असे जरा बारीक करून घेतलो, मोठे मोठे होते ते तंदुरीचे. आता ते ह्याच्यात टाकतलो ग्रेव्ही मध्ये. म्हणजे आता आपण ग्रेव्ही मध्ये मसाले टाकतो. किचन किंग मसालो, आपलं घरगुती मसालो, लाल तिखट, हे गरम मसाला आपण करतो बघा. मस्त मिक्स करायचा. हे असे गट्टे ठेवायचे नाही. आणि हो जरासा गरम मसाला, जरासा आता मीठ टाकतली. आणि फूड कलर शक्यतो वापरू नका. कोणाक आपला होयच असत लाल करूच असत तर वापरा. हे चांगला उकळला की हे चिकन टाकेल. ग्रेव्ही मध्ये आम्ही चिकनचे पीस टाकलं. दिसाक आणि वासाक भारी वाटतं ना. असं वाटतं की आताच खावचा, पण आधी होऊ दे ना. तुमका हवा असत तर ह्याच्यात जरा तुम्ही पाणी टाकू शकता ना. कोणाक जाड नको असत तर. तुमका एवढं जाड बस झालं. कस्तुरी मेथी अशी बारीक करून घ्यायची हातावर आणि ह्याच्यात टाक. कस्तुरी मेथी टाकलं जरा मिक्स करायचा. जरासं टोमॅटो सॉस टाकायचो गोडपणासाठी. बघा टोमॅटो सॉस 1 चमचा आम्ही टाकतो. आपलं बटर चिकन तसं रेडीचा. फक्त लास्टला आपण कोरिएंडर म्हणजे कोथिंबीर फ्रेश क्रीम टाकलं का रेडी. तर मंडळी आपलं बटर चिकन झालेलं. आता आपण अमूलची फ्रेश क्रीम टाकूया लास्ट. आपलं पूर्ण तयार. चला बटर चिकन आपला रेडी. तर खाऊ घेतो. तुम्ही पण असला करा घराघरात आणि माका परत सांगा कसा झाला कमेंट मध्ये. करा नक्की. सोपी आणि सिंपल. बाय बाय टाटा. परत मिळा पुढच्या व्हिडिओत भेटाय. चला बाय बाय.